नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चढता व उतरता क्रम शिकणार आहोत। चला तर मग पहा, हा सोहम नावाचा मुलगा जिना चढताना प्रथमतः 1 नंबरच्या पायरीवर होता, मग 2, 3, 4, 5, 6, 7 आणि मग सर्वात शेवटी तो 8 नंबरच्या पायरीवर गेला। म्हणजेच जिना चढताना तो लहान पायरीपासून मोठ्या पायरीवर गेला। म्हणजे चढत्या क्रमामध्ये सुरुवात ही लहान संख्येपासून होते। मग असंच संख्यांचा चढता क्रम ठरवताना सुरुवात आपण कोणत्या संख्येपासून करायची? लहान संख्येपासून। पहा, मग एक उदाहरण अभ्यासू। 3, 9, 1, 4 या संख्यांचा आपण चढता क्रम ठरवायचा आहे। मग यामधील सर्वात लहान संख्या कोणती आहे? 1, मग त्यानंतर 3, त्यानंतर 4 आणि मग त्या सगळ्यात शेवटी 9 हा झाला या संख्यांचा चढता क्रम। 1, 3, 4 आणि 9 हा झाला या संख्यांचा चढता क्रम। अशाच प्रकारे आपण 4 अंकी संख्येचे एक दुसरे उदाहरण अभ्यासू। यामध्ये 1045, 7814, 2145, 5854। मग या 4 अंकी संख्येमध्ये डावीकडून प्रथमचा जो लहान अंक आहे तर ती झाली आपली चढत्या क्रमामधील पहिली संख्या। म्हणजे पहा 1045, मग 2 नंबरला 2145, 3 नंबरला 5854 आणि मग सर्वात मोठी 7814 हा अंक सर्वात शेवटी हा झाला चढता क्रम। आता आपण उतरता क्रम शिकणार आहोत। मग जिना उतरताना प्रथमतः आपण सर्वात वरच्या पायरीवर, हा सोहम नावाचा मुलगा होता, मग तो जिना उतरताना शेवटी सर्वात लहान पायरीवर आला। म्हणजे उतरता क्रम हा मोठ्या संख्येपासून सुरू होतो। जिना उतरताना प्रथमतः मोठ्या पायरीवरून मग सोहम सर्वात शेवटी लहान पायरीवर आला। म्हणजे सुरुवात ही मोठ्या संख्येपासून होते। आता यामधील एक उदाहरण अभ्यासू। 4 अंकी संख्यांचे 7454, 9014, 1045 आणि 2014 या संख्येमधील आता डावीकडून जो अंक सर्वात मोठा आहे तर तो येईल। म्हणजे कोणता? 9014। 2 नंबरला 7454, उतरता क्रमामधील दुसरी संख्या कोणती येईल? 7454। मग नंतर त्यापेक्षा थोडी मोठी संख्या कोणती आहे? 2014 आणि मग सर्वात शेवटी 1045 हा झाला चढता उतरता क्रम। धन्यवाद।